हॅलो, मी शशिकांत हरिश्चंद्र कांबळी, रेवंडी. माझ्या आई वडिलांची इच्छा होती की तू प्रत्येक वर्षी साई भंडारा घाल, कारण काय माझ्या घरात प्रत्येकाचे पाय लागतील, अन्नदान होईल या उद्देशानेच मी साई भंडारा घालतो. प्रत्येक जण येतात. यावर्षी माझे 4 वर्ष माझे सगळे मित्रमंडळी आणि मैत्रिणी सगळ्या येतात आणि उत्साह वाढवतात. मला आनंद वाटतो. अशाच प्रकारे जेवढं जमेल त्याप्रमाणे आम्ही साई भंडारा घालणार. तुम्ही प्रत्येकजण या आणि शोभाना हीच विनंती. हे आमचे हे बघ, हे आमचे ॲडमिन मिस्टर महेकर. ॲडमिन मिस्टर महेकर, नमस्कार. हॅलो. हां, ह्या लता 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 हां, तूच सांग. हां, तू सांग. मी स्मिता दत्तदास. मी कीर्तिमंगल भगत, वेंगुर्ला. मी विद्या कोरगावकर. मी अलका गवंडे, पुणे. मी दीपक भगत, वेंगुर्ला. विजय झाड, तारकर्ली. विलास टेमकर, आडारी. आणि या लहानपण जास्तीत जास्त माझा या रेवंडेतच गेला आहे. रामा कांबळी हे माझे आतेभाऊ, त्यामुळे मी बहुतेक 7वीपर्यंत तरी जवळजवळ माझा रेवंडीतच गेला. त्यामुळे बहुतेक सगळ्यांना मी ओळखत होतो त्यावेळी. लाटीकाठी तुमची जी चालायची. आणि मोहन आपला शेलटकर ना, मोहन शेलटकर आणि आपला तो मलखामवाला, हां मलखामवाला शेवट एवढा सुंदर मलखाम खेळायचा. 7-8 सुऱ्या त्याच्या हातात असायच्या. एवढ्या लांब लांब सुऱ्या घेऊन तो मलखाम खेळायचा. मला त्यावेळी ती आठवण येते. आणि मलखाम आणि ते लाठीकाठी नारळ फोडायचे डोक्यावर. ते काय नाव त्यांचं मी विसरलो, ते दुसरे बुटके होते ते, आता नाव आठवत नाही. लहानपणीची आठवण खूप सुंदर असा मी म्हणजे ह्या गावामध्ये. आता शशी कांबळीचा मुलगा होता शशी, आणि ते लवू आणि अंकुश हे माझे खास मित्र त्यावेळचे. शशीचा मुलगा आता आला होता, त्याला मी म्हटलं शशी वगैरे आम्ही त्यावेळचे मित्र आम्ही. या ठिकाणी माझं रेवंडीत भरपूर म्हणजे हे गेलं. आणि आज जो बाळा या ठिकाणी जो साई भंडारा आयोजित करतो, त्यामुळे या ठिकाणी आम्ही येतो, आनंद लुटतो. तसंच 14 ऑगस्ट रोजी आपला बाळा शिर्डीला सर्वांना मोफत घेऊन जातो. शिर्डीला बहुतेक आम्ही सगळे, मला वाटतं याच्यातले बरेचसे जण शिर्डीला आता यावर्षी गेलो होतो. त्यावेळी मोफत सर्वांना तो घेऊन जातो आणि सर्व आनंद आम्ही लुटतो. अशीच याला साईबाबाने सुबुद्धी देऊन आपलं हे सुंदर कार्य असंच त्याच्या हातून घडावं ही साईबाबाचरणी प्रार्थना. जय साईनाथ, जय सद्गुरू. मी रवींद्र धुरीवाडा, मालवण. मी इकडे 10 वर्ष तलाठी म्हणून काम केलेलं आहे. त्याला 20-25 वर्ष होऊन गेली. नितीन साटलकर, मालवण. मोहन तिरोडकर, ओरस, सिंधुदुर्ग. मी समद मुकादम, मालवण. मोहन उपरकर, देवबाग.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय।
साई भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी साई भंडाऱ्याचा लाभ घ्यायचा आहे. साई भंडारा चालू झालेला आहे. त्याची सर्व रेवडी गावातील सर्व साई भक्तांनी स्वामी भक्तांनी नोंद घ्यायचे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्याला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.